नमस्कार. कारवार कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. तसेच दीपावली, पाडवो आणि भाऊबीजेची शुभेच्छा. आता पळया मुख्य खबरो. बहीण भावाल्या प्रेमाचे नात्याचे भाऊबीज उत्साहात साजरे. अस्तोटीत श्री वीर महासती देवीली जत्रा काल झाली. कारवारात शिवाजी रिक्षा स्टँड नवीन शेडाचे उद्घाटन. काणकोणात शेतकऱ्यां उत्साहान मनयलो बैल पाडवो. यल्लापूर वनश्री युवक मंडळान आयोजित केलेल्या खेळ आयोजनाचे उद्घाटन. कारवारच्या गावागावात कोविड महामारीचे नियंत्रण हाडसाठी जागृती वाहनाक चालना. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार. अस्तोटीत निवृत्त सैनिकाली संघटना स्थापना मनोमिलन कार्यक्रमाची तयारी. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 19 कोरोना पॉझिटिव्ह. दीपोत्सवाचो अखेरचो दिवस म्हणल्यार भाऊबीज. बहीण भावाचे नाते प्रेम आणि विश्वासाचे. बहीण आणि भावाल्या नात्यातलो गोडावो आणि नात्यातलो धागो घट्ट करचो हो दिवस म्हणल्यार भाऊबीज. या दिवसाक बहीण भावाक ओवाळणी करून तेगेल्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करून भाऊबीज मनयता. अस्तोटीत वीर महासती देवीची जत्रा उत्साहात साजरी. काल 16 नोव्हेंबराक अस्तोटी श्री वीर महासती देवीची जत्रा उत्साहात झाली. प्रत्येक वर्षाक या देवीची जत्रा दीपावळीच्या तिसऱ्या दिवसा म्हणल्यार पाडव्या दिवसा जाता. त्या दिवस श्री आर्यादुर्गा कुलदेवीचे कुळावी म्हणल्यार अस्तोटी मधे वाड्यावेले साळुंके, देसाई वाड्यावेले देसाई, नारायण मक्कीचे नाईक तसेच याच कुटुंबाचे काही कुळावी भैरे, बाळणी, खारगे यासारख्या गावात स्थायिक असतात. ते बी या जात्रेक दिवस, शेल आणि हातारे दितात. बायला दिवजा, नवीन लग्न झालेले पुरुष शेल आणि कुमारिका हातारे दितात. श्री वीर महासती देवीची आख्यायिका म्हणल्यार एक काळात श्री आर्यादुर्गा देवीचे कुळावी अस्तोटी आणि कणसगिरीच्या मध्य रानात. लोक आता त्या रानाक घाटेरान म्हणून वळखतात. त्या रानात वास्तव्यासाठी येऊन रावले जाल्यार त्यांना अस्तोटीच्या कुटुंब प्रमुखान पुरुष आणि तुळशी पुरुष हे मी सांगले की तुमक जर या गावात रावचे असा तर तुमगेल्या कुटुंबातल्या एक बायलेन सती वयच पडतले तरच तुमका या गावात राहू मेळटले. त्यांना त्या कुटुंबातली एक धैर्यशील बायल पुढची पिळगेच्या उद्धारासाठी सती गेली आणि ती बायल म्हणल्यार श्री वीर महासती देवी. आणि त्या काळाच्या आजपर्यंत त्या देवळाच्या आजूबाजू स्थायी कुटुंब म्हणल्यार देसाई, नाईक आणि साळुंके कुटुंब हे रावतात. हे कुटुंब तुळशी पुरुषी देवाकडे दिवज पेटवून श्री वीर महासती देवीक 5 प्रदक्षिणा काढणं या जात्रेची सांगता करतात. या देवीचे पुजारी सुधीर कुटुंबी करतात. कारवारात शिवाजी रिक्षा स्टँडाच्या नवीन शेडाचे उद्घाटन. कारवार तालुक्यात शिवाजी ऑटो रिक्षा नवीन शेड बांधून त्याचे उद्घाटन कार्यक्रम झालो. कारवार अंकोला क्षेत्राची शासकी श्रीमती रुपाली नाईक हेमी शिवाजी रिक्षा स्टँड चालकाच्या विनंतीक मान देऊन त्यांना पावसाळ्यात त्रास जाता ते लक्षात घेऊन स्वतःच्या खर्चान रिक्षा स्टँड सेट तयार करून त्याचे उद्घाटन काल 16 नोव्हेंबराक केले. या वेळा रिक्षा चालक मालक संघटनेत
श्रीमती रुपाली नाईक हेमगेलो सन्मान करून तेगेली कृतज्ञता व्यक्त केली. त्या वेळार नगरसभेचे उपाध्यक्ष प्रकाश नाईक, गणपती उळवेकर आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. यल्लापूर वनश्री युवक मंडळान आयोजित केल्ल्या खेळ आयोजनाचे उद्घाटन. यल्लापूर दिपावळी निमित्यान यल्लापूर बडसे गद्देच्या वनश्री युवक मंडळ हेमी आयोजित केल्ल्या वेगवेगळ्या खेळ आयोजनाचे उद्घाटन मान्य मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी दिवली पेटोवन उद्घाटन केले. या वेळार श्री विजय मिराशी, गणपती मुद्देबियावाळ, स्थळीय महेश गांवकर, किरण गांवकर आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. कारवारच्या गावागावात LED पडद्याचेर कोविड महामारी नियंत्रणाचे प्रचार वाहनाक चालना. जिल्हाधिकारी डॉ. हरीश कुमार. शनिवार 14 नोव्हेंबर दिवसाक कारवारच्या जिल्हाधिकाऱ्यान कोरोना बद्दल जागृती करचे वाहन गावागावात व्हरचे उद्देशान LED प्रचार वाहनाक चालना दिली. कोविड ही विश्वव्यापी महामारी नियंत्रण हाडसाठी आणि लोकां भितर जागृती हाडसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचो वापर करून व्हड LED पडद्याचेर कोरोनाचे दुष्परिणाम प्रत्येक ग्रामीण भागात दाखोवसाठी एक प्रचार वाहन गावागावात धाडतले असे जिल्हाधिकारी डॉ. हरीश कुमार यांनी सांगले. अस्नोटीत निवृत्त सैनिकाली संघटना मनोमिलन कार्यक्रमाची तयारी. अस्नोटीच्या निवृत्त सैनिकांनी स्थापन केल्ली एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन निवृत्त सैनिक संघटना रजिस्टर नोंदणी करून 1 वर्ष जाल्यार कोविड महामारी लागून आजपर्यंत बंद आशिल्ली सभा 15 नोव्हेंबराक घेवन निवृत्त सैनिकालो मनोमिलन म्हणल्यार गेट टुगेदर कार्यक्रम करचो म्हूण ह्या बैठकीत निर्णय घेतलो. बैठकेक 22 सदस्य हजर आशिल्ले. जानेवारी महिन्यात परत बैठक बसून विचार विनिमय करून मनोमिलन कार्यक्रमाची तारीख निश्चित करून कार्यक्रमाची रूपरेषा ठरयतले असे संघटनेचे अध्यक्ष बाळकृष्ण विनायक साळुंके, कार्यदर्शी उल्हास नागेकर आणि खजांची गणपती कोळगेकर हेमी कळयला. काणकोणात शेतकऱ्यांनी मनयलो बैलपाडवो. काणकोण तालुक्याच्या श्रीस्थळ, खोला, गांवडोंगरी, पोतीगांव आदी ग्रामीण भागात काल बैलपाडवो उत्साहान साजरो केलो. सकाळी गोरवां गोठ्यातच पाय धुवन तेमगेल गळ्यात फुलाचे हार घालून तेमकां आंगार रंगीत चित्र काढली. तशेंच भाकरी खावू दिली आणि नंतर गोठ्यांतल्यान भायर सोडले. शेकडो वर्सांच्यान चलत येयली ही परंपरा कारवारात सुद्धा कुळवाडी लोकांनी साजरी केली. जे कुळवाडी गोरू पोसतात ते ह्या दिवसाक त्या गोरवाली पूजा करून तेमकां मान दितात. काल उत्तर कन्नड जिल्ह्यात 19 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मेळ्ळे. कारवार 1, अंकोला 6, शिरसी 3, यल्लापूर 9. तशेंच 35 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले आणि 1 कोरोना रुग्णाले मरण जाले. इतल्यात हे कारवार कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ सबस्क्राईब करा. कारवार कोंकणी चॅनलाचेर अपडेट मेळसाठी कारवार कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.